नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रवीण एरे तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य भरती संबंधात अतिशय महत्त्वाची धक्कादायक बातमी आली आहे। त्याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। सर्वात मोठी नवीन अपडेट आली आहे, त्याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। म्हणून विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचे आहे। तुम्ही जर व्हिडिओवरती नवीन असल्यास सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे। आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या टेलिग्राम चॅनलला अजूनही जॉईन झाला नसाल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रवीण एरसे जॉईन लिहून पाठवायचे आहे। म्हणजे विद्यार्थी आपल्या कमेंट बॉक्समध्ये प्रवीण एरसे जॉईन लिहून पाठवतील त्या विद्यार्थ्यांना आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक प्रोव्हाइड करणार आहोत, जेणेकरून तो विद्यार्थी त्या लिंकवरती क्लिक करून फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकतो। कारण विद्यार्थी मित्रांनो, आपला टेलिग्राम चॅनल तुम्हाला आरोग्य भरती संबंधात संपूर्ण नवीन अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेलं असते। प्लसमध्ये विद्यार्थी जे काही तुम्हाला अभ्यासासाठी मटेरियल हवं असतं ते आपण त्या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड करत आहोत। तर खूप सारे विद्यार्थी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाले आहेत, फ्रीमध्ये अभ्याससुद्धा करताय आणि फ्रीमध्ये नवीन अपडेट घेत आहे। तुम्हालाही जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकतात किंवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रवीण एरसे जॉईन लिहून पाठवू शकतात। म्हणून विद्यार्थी तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्रवीण एरसे जॉईन लिहून पाठवा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता। आता आपण प्रोपोजल संपूर्ण माहिती पाहण्यासाठी तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी प्रॉपर्टी संपूर्ण माहिती पाहण्यासाठी तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता। मित्रांनो, महत्त्वाची ठिकाणी बातमी आली ती म्हणजे असं की मित्रांनो, निशित गायकवाडला प्रश्नपत्रिका पुरवणाऱ्या शर्माला मित्रांनो दिल्लीतून या ठिकाणी अटक करण्यात आली आहे। म्हणजेच याचा अर्थ असं मित्रांनो की निशित गायकवाडला जो काही या ठिकाणी प्रश्नपत्रिका पुरवत होता तर त्याला मित्रांनो या ठिकाणी दिल्लीमधून अटक करण्यात आली, तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात। आता विद्यार्थी तुम्ही जर बघितलं तर वडझरी पॅटर्नशी होतं थेट कनेक्शन, आणखी एका पॅटर्नशी पोलकर ठिकाणी होणार आहे असं ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे। तर संपूर्ण बातमी बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये मित्रांनो संपूर्ण डिटेलमध्ये या ठिकाणी माहिती येऊन जाईल। तर बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अमरावतीचा निशित रामहरी गायकवाड याच मित्रांनो आरोग्यसेवा घटकची प्रश्नपत्रिका पुरवणारा आशुतोष वेदप्रिय शर्मा या ठिकाणी मित्रांनो याच पुणे सायबर पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे। शर्मा याची मित्रांनो कनेक्शन थेट आरोग्य सेवेशी परीक्षा घेणाऱ्या न्यासा कार्यालयात जाते असा संशय मित्रांनो पोलिसांना आहे। बीडच्या वडझरी पॅटर्नच्या उमेदवारांना गटकची प्रश्नपत्रिका याच साखळीमार्फत पोहोचत होती असा ठिकाणी मित्रांनो सांगण्यात आले, तुम्ही बघू शकता। तुम्ही या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण माहिती। बीडमधून वडझरी पॅटर्नची डॉक्टर राजेंद्र पांडुरंग सानप आणि संजय शाहूराव सानप याला मित्रांनो गड्डच्या प्रश्नपत्रिका फुटीमध्ये 20 डिसेंबर रोजी अटक केलेली होती, तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात। आणि मित्रांनो, याशिवाय बीड जिल्ह्यातील उद्धव प्रल्हाद नगरगोजे, प्रशांत वंकट बडगिरे, डॉक्टर सतीश तिंबकराव जोगदंड, श्याम महादू मस्के, नामदेव विक्रम करांडे इतक्या आरोपींना मित्रांनो आतापर्यंत अटक करण्यात आली आहे। आता विद्यार्थ्यांनी तुम्ही जर बघितलं ही जो काही न्यूज आहे ही न्यूज मित्रांनो तुम्ही जर बघितलं जास्त जर या ठिकाणी झूम करायला गेलं तर मित्रांनो या ठिकाणी क्लिअर तुम्हाला दिसत नाही, त्यामुळे मित्रांनो या ठिकाणी वाचण्यामध्ये सुद्धा या ठिकाणी अडचण येत आहे। तुम्ही या ठिकाणी पाहू शकता। तुम्हाला जर ही न्यूज हवी असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा, त्या ठिकाणी तुम्हाला ही न्यूज सुद्धा ठिकाणी मिळून जाणार आहे। म्हणजे याचा अर्थ असं मित्रांनो की आणखी या ठिकाणी जो काही आरोपी किंवा जो मित्रांनो या ठिकाणी संशयित व्यक्ती होती त्यांना या ठिकाणी मित्रांनो पुणे सायबर पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे आणि हा व्यक्ती मित्रांनो या ठिकाणी प्रश्नपत्रिका पुरवत होता असं ठिकाणी सांगण्यात आलं आहे, तुम्ही बघू शकता। त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर इतक्या आरोपींना मित्रांनो आतापर्यंत अटक करण्यात आली आहे। आणि ह्या सगळ्यांनी मित्रांनो वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना आणि परीक्षा घेणाऱ्या IT कंपनीमधील काही लोकांना हाताशी धरून आरोग्य विभागाच्या प्रश्नपत्रिका मित्रांनो फोडण्यात आपला सहभाग नोंदवलेला आहे। म्हणजे जे काही मी तुम्हाला ठिकाणी नाव सांगितलेलं आहे तर हे जे काही मित्रांनो संपूर्ण नाव मी तुम्हाला ठिकाणी सांगितलेलं आहे तर ह्या सर्व आरोपींना मित्रांनो आतापर्यंत अटक करण्यात आलेली आहे। आणि ह्या मित्रांनो जे काही आरोपी होते तर यांनी मित्रांनो प्रश्नपत्रिका पुरवले असतील किंवा मित्रांनो जे काही पेपर फुटीचं जे काही प्रकरण आहे तर त्यामध्ये मित्रांनो यांचा सहभाग कुठे ना कुठे या ठिकाणी होता, त्यामुळे मित्रांनो या सर्वांना पुणे सायबर पोलिसांनी या ठिकाणी अटक केलेली आहे, तुम्ही बघू शकता। आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळणारे आरोपी संजय सानप यांच्या मित्रांनो तपासणीत अमरावतीच्या निशित रामहरी गायकवाड याने मित्रांनो गटकची प्रश्नपत्रिका पुरवल्याच्या ठिकाणी मित्रांनो निष्पन्न झालेले आहे। आता या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा असा मित्रांनो की गुन्ह्यातील कोणीच सुटणार नाही असं ठिकाणी सांगण्यात आलं आहे, तुम्ही बघू शकता। यामध्ये असं मित्रांनो की बघा प्रकरणाचा संपूर्ण तपास पुणे सायबर विभागाच्या प्रमुख पोलीस उपायुक्त भाग्यश्री नवटके यांच्या मित्रांनो मार्गदर्शनाखाली सुरू आहे, त्यामुळे घोटाळ्यातील प्रत्येक आरोपीला बेड्या पडल्याशिवाय नवटके शांत बसणार नाहीत अशा ठिकाणी मित्रांनो सांगण्यात आलं आहे, तुम्ही बघू शकता। आता विद्यार्थी तुम्ही जर बघितलं तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळणार आहे
वर्धा येथील आरोग्य सेवक हे मित्रांनो संशयाच्या ठिकाणी फिरत आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता कशा मित्रांनो, दरम्यान मित्रांनो वडझरी पॅटर्नच्या साखळीची पोलखोल होत असताना आता मित्रांनो वर्धा येथील एक आरोग्य सेवक हे मित्रांनो संशयाच्या भोवऱ्यात अडकलेला आहे. वडझरी पॅटर्नशी निकटचा संबंध असलेला हा आरोग्य सेवक गेल्या अनेक दिवसांपासून मित्रांनो नॉट रिचेबल आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो याचा तपास या ठिकाणी नाही आहे. आता तुम्ही जर बघितलं, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळणार आहे म्हाडाच्या परीक्षेत मित्रांनो वडझरी पॅटर्न. म्हाडामध्ये मित्रांनो 2019 साली 14 विविध पदांच्या 565 जागांसाठी मित्रांनो परीक्षा घेण्यात आली होती आणि 30 डिसेंबर रोजी या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. यातही मित्रांनो वडझरी पॅटर्नचे काही विद्यार्थी मेरिटमध्ये चमकल्याचे बोलले जाते. पुणे सायबर पोलिसांनी मेरिट यादीवर एकदा नजर मारावी अशी मागणी या ठिकाणी होत आहे. तर विद्यार्थी तुम्ही जर बघितलं तर हे जे काही वडझरी पॅटर्न आहे, तर यामुळे मित्रांनो म्हाडाच्या परीक्षेतसुद्धा मित्रांनो हा वडझरी पॅटर्न या ठिकाणी समाविष्ट होता असा ठिकाणी मित्रांनो बोलकला ठिकाणी झालेली आहे आणि गुन्ह्यातील मित्रांनो कोणी सुटणार नाही असा ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर ही महत्त्वाची तुम्हाला नवीन अपडेट पुरवायची होती. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर पेपर बघायचा असेल आणि संपूर्ण तुम्हाला जर ठिकाणी स्पष्टपणे संपूर्ण माहिती घ्यायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण पेपर या ठिकाणी मिळून जाणार आहे. लेटेस्ट बातमी होती तुम्हाला संपूर्ण या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणखी मित्रांनो जो काही आरोपी त्यांना ठिकाणी अटक करण्यात आली आहे. आता ठिकाणी मित्रांनो मुद्दा असा आहे, जे काही तुम्ही बघितलं तर मित्रांनो असा मुद्दा ठिकाणी असा आहे की याचा निकाल या ठिकाणी लावला पाहिजे की विद्यार्थी मित्रांनो याची पुन्हा परीक्षा घेतली पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो आता या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की विद्यार्थी मित्रांनो ही जी काही तुमची बघितली आरोग्य विभागाची परीक्षा या ठिकाणी झाली, तर ही परीक्षा मित्रांनो ठिकाणी पुन्हा नव्याने घेतली पाहिजे की विद्यार्थी मित्रांनो याचाच निकाल या ठिकाणी लावला पाहिजे, हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवायचं आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुमचं मत असेल ही जी काही परीक्षा या ठिकाणी झाली आहे त्याचाच निकाल या ठिकाणी लावला पाहिजे, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवू शकता सर याच परीक्षा या ठिकाणी निकाल लावला पाहिजे. आणि जर विद्यार्थी तुमचं मत असेल ही जी काही परीक्षा आहे, ही जी काही परीक्षा ठिकाणी झाली होती त्यामध्ये जो काही गोळ झालेला आहे, तर याच्यामुळे मित्रांनो नवीन या ठिकाणी परीक्षा घेतली पाहिजे गट व गड्डची, तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवू शकता. तुमचं जे मत असेल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवायचं आहे. कारण विद्यार्थी तुमचं एक मत हे खूप मोलाचं आहे, म्हणून तुम्हाला आरोग्य भरतीविषयी जे काही तुमचं या ठिकाणी मत असेल ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवायचं आहे. आणि महत्त्वासाठी मित्रांनो असं आहे की याच्या ठिकाणी पुन्हा परीक्षा घेतली पाहिजे की याचा निकाल या ठिकाणी लावला पाहिजे, हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवायचं आहे. जर तुमचं मत असेल की याच परीक्षेच्या ठिकाणी निकाल लावला पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा सर याच परीक्षेच्या ठिकाणी निकाल लावला पाहिजे. आणि जर विद्यार्थी तुमचं मत असेल की याची या ठिकाणी पुन्हा नव्याने परीक्षा घेतली पाहिजे, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवू शकता सर याची या ठिकाणी पुन्हा नव्याने परीक्षा घेतली पाहिजे, हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवू शकता. आणि आतापर्यंत मित्रांनो किती लोकांना या ठिकाणी अटक झाली आहे त्याची तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण मी नावं सांगितलेले आहे. जर तुम्हाला ही संपूर्ण पेपर वाचायचं असेल किंवा संपूर्ण तुम्हाला ही बातमी जर हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला ही संपूर्ण बातमी मिळून जाणार आहे. टेलिग्राम चॅनल तुम्हाला जर जॉईन पाहिजे असेल तर तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर तुम्हाला फक्त क्लिक करायचे आणि फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे. त्या ठिकाणी तुम्हाला आरोग्य भरती संबंधात संपूर्ण लेटेस्ट अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केलेलं असते. प्लसमध्ये विद्यार्थ्यांना जे काही तुम्हाला स्टडी मटेरियल लागत असतं ते आपण त्या ठिकाणी तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड करत आहोत. तर खूप सारे विद्यार्थी जॉईन झाले, तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. किंवा विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रवीण अरेसर जॉईन लिहून पाठवू शकता. जे विद्यार्थी आपल्या कमेंट बॉक्समध्ये प्रवीण अरेसर जॉईन लिहून पाठवतील त्या विद्यार्थ्यांना आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक प्रोव्हाइड करणार आहोत, जेणेकरून तो विद्यार्थी त्या लिंकवरती क्लिक करून फ्रीमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकतो. तर तुम्ही प्रवीण अरेसर जॉईन लिहून पाठवा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून सुद्धा तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्व विद्यार्थ्यांनी ह्या व्हिडिओ नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची एक नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.